नमस्कार मित्रांनो, टेक एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा चोडमध्ये आपण शिक्षक बदली संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा काय महत्वाची बातमी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची घोषणा, यापुढे शिक्षकांच्या नियमित बदल्या नाहीत. 3 वर्षानंतर शिक्षकांची बदली केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता सुधारित खंड पडतो. ही बाब विचारात घेऊन राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळा तसेच शालेय शिक्षण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या शाळातील शिक्षकांच्या नियमित बदल्या यापुढे केल्या जाणार नाहीत. विशेष बाब अथवा पुरेसे कारण असेल तरच या निर्णयाला अपवाद केला जाईल, अशी महत्त्वपूर्ण घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शुक्रवारी केली. या संदर्भात ग्रामविकास विभाग शिक्षक संघटना यांची चर्चा झाली असून पुढील काही दिवसात याबाबत तसा आदेश जारी केला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. शालेय वयात मुलांचे व्यक्तिमत्व घडत असते, त्यात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असते. याबाबत या वयात मुलांचे शिक्षकांची नाते निर्माण झालेले असते, यामुळे शिक्षक त्यांची गुणवत्ता वाढवण्याचे मुलाचे काम करत असतात. दर 3 वर्षांनी शिक्षकांची बदली झाली तर त्यांना त्यात खंड पडू शकतो, त्यामुळे यापुढे नियमित बदल्या न करण्याचा निर्णयापर्यंत शालेय शिक्षण खाते आले, असे शिक्षण मंत्री यांनी सांगितले. राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळातील शिक्षकांच्या अथवा शालेय शिक्षण विभागाच्या अखत्यारीतील शाळांमधील शिक्षकांची 3 वर्षानंतर नियमित म्हणजे प्रशासकीय बदली होते. त्या कालावधीत पूर्वीच बदली केली तर त्यात विनंती बदली म्हणतात. तर बघा अशा प्रकारे महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडली लाईक करा आणि शेअर करू नका. धन्यवाद.